म्यूजिक नजरेचा हा मारू नको बाण ग, नजरेचा हा मारू नको बाण ग, माझा जाईल प्राण ग, माझा जाईल प्राण ग. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. मित्रांनो बघू शकता जो आजचा व्हिडिओ तो खरंच खूप जबरदस्त आणि फुल कडक झालेला आहे. कारण मित्रांनो जो आजचा व्हिडिओ तो आपण केलेला आहे EFX व्हिडिओ एडिटिंगवरती. आणि मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल की EFX व्हिडिओ एडिटिंग खूप ट्रेंडिंगवरती सुरू आहे. त्यामुळे मला इंस्टाग्रामवरती खूप मेसेज आले की भाव EFX व्हिडिओ एडिटिंगवरती एक ट्युटोरियल आहे. मित्रांनो सर्वांच्या डिमांडवरती जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण EFX व्हिडिओ एडिटिंगवरती केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण तुमच्या भावाने एकदम तुम्हाला स्टेप बाय स्टेपमध्ये आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेला आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसा करू शकता. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. त्यासाठी तुम्ही आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो तुम्हाला जर स्टेटस एडिटिंगमध्ये काही पण अडचण आली किंवा तुम्हाला हा व्हिडिओ बनवताना काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देत असतो, त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. आणि मित्रांनो जो आजचा मटेरियलचा झिपचा पासवर्ड आहे तो या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मित्रांनो कुठल्याच प्रकारचा टाईम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. चलिए शुरू करते हैं. मित्रांनो असा जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला एका ॲपची आवश्यकता लागणार आहे. ते ॲप अलाइट मोशन. मी जे यूज करत आहे ते ॲप प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही. हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल. जॉईन झाल्यानंतर मी तिथे एक मेसेज पिन केलेला आहे. त्या मेसेजवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला अलाइट मोशनची मोड APK डाउनलोड लिंक मिळून जाणार. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अलाइट मोशनचं मोड APK इझिली डाउनलोड करू शकता. तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा. टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सिम्पली मित्रांनो असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला एक प्रोजेक्ट दिलेला आहे. मी VFX प्रोजेक्ट नावाने एक तुम्हाला प्रोजेक्ट दिलेला आहे. हा प्रोजेक्ट मित्रांनो मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला XML फाईल इनपुट करता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सिम्पली मित्रांनो असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो आपला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा. प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पली स्लाईड करत खाली जायचं. खाली आल्यानंतर मित्रांनो बघू शकता जे ऑडिओ आहे, हे जे ऑडिओ आहे हे इथे मिसिंग दाखवत आहे इथं. तर सिम्पली या ऑडिओवरती क्लिक करायचं. ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली इथून हे डिलीट करून टाकायचं. एवढं झाल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, ऑडिओवरती जायचं, व्ह्यू ऑल करायचं. आणि मी तुम्हाला एक मटेरियलसोबत ऑडिओ दिलेला आहे, तो ऑडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा. तर बघू शकता तो ऑडिओ इथे ॲड झाल्यानंतर या ऑडिओवरती लॉंग प्रेस करायचा आणि या ऑडिओला काही अशा प्रकारे इथं खाली करून घ्यायचं. तर बघू शकता इथं काही अशा प्रकारे तुम्ही इथं या ऑडिओला एकदम खाली करू शकता. तर आपला जिथे जुना ऑडिओ होता तिथे याला घेऊन घ्यायचा आहे. तर मी या जुन्या व्हिडिओच्या खाली याला घेऊन घेतो. तर मित्रांनो बघू शकता आपण इथे याला सेट केलेलं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो याच्या वरची जी लेअर आहे ही वाली, या लेअरवरती पुन्हा तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला या कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता इथे काही अशा प्रकारे ऑप्शन आहे. तर सिम्पली या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते इमेज सिम्पली इथे घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथे डेमोसाठी इमेज घेऊन घेतो. तुम्ही इथं कोणती पण इमेज वापरू शकता. तर बघू शकता मित्रांनो आपण ही इमेज इथं सेट केलेली आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे इथं पुढे करत जायचं आहे. तर बघू शकता मी ॲरोच्या साईडने पुढे जाऊन जातो. एवढं झाल्यानंतर मित्रांनो ही जी लेअर आहे या लेअरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लेअरवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा या मीडियाच्या इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा जी आपली नेक्स्ट इमेज आहे ते पुन्हा इथे ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इकडे नेक्स्ट इमेज इथे ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो नेक्स्ट इमेज पण इथे ॲड झालेली आहे. तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जिथे ते असं मिसिंगचं तुम्हाला ऑप्शन बघायला मिळत आहे त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता या लेअरवरती आपण एकदा क्लिक करून घेऊया. या लेअरवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे.
याच्या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला ज्या इमेजवरती बनवायचं आहे ती इमेज पुन्हा इथं घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथं डेमोसाठी इमेज सर्व इथे ॲड करून घेतो. एवढं झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा तुम्हाला असं काही स्लाईड करत करत पुढे जायचं आहे. तर बघू शकता आपली इथं एक इमेज इथं मिस आहे. तर सिम्पल या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा इथे ज्या इमेजवरती आपल्याला स्टेटस बनवायचं आहे ती इमेज पुन्हा इथे घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथे सर्व अलग अलग इमेज इथे घेऊन घेतो. तुम्हाला जर हे इमेज हवे असतील तर मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे लिंक्स या व्हिडिओचं मटेरियल दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा ज्या ह्या इमेजेस आहे या इमेजेसला पण अशाच प्रकारे इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी या सर्व इमेजेस इथे ॲड करून घेतो. मित्रांनो तुम्ही सर्व इमेजेस ॲड केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे एक ग्रुपचा एक लेअर मिळून जाणार. तर तुम्हाला इथं काय करायचं आहे मित्रांनो, सिम्पली या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि एडिट ग्रुप नावाने एक हे ऑप्शन आहे. या एडिट ग्रुप नावाच्या ऑप्शनवरती सिम्पली क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे अजून 3 ग्रुप बघायला मिळतील. तर सगळ्यात वरचं जे ग्रुप आहे हावाला या ग्रुपवरती पुन्हा तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सिम्पली या एडिट ग्रुपच्यावरती पुन्हा क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे 2 नंबरची लेअर आहे या 2 नंबरच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा आहे ती इमेज काय अशा प्रकारे इथे सिम्पली ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथे इमेज ॲड करून घेतो डेमोसाठी. हे इमेज ॲड केल्यानंतर मित्रांनो पुन्हा तुम्हाला बॅक करून घ्यायचं आहे. बॅक केल्यानंतर मित्रांनो याच्या खालचा जो ग्रुप होता या ग्रुपवरती पुन्हा क्लिक करायचा आहे. पुन्हा एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला काही अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पली जे 2 नंबरची लेअर आहे याच्यावरती पुन्हा क्लिक करायचं आहे. या लेअरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे आणि जिथे जी इमेज पुन्हा इथे ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता पुन्हा इथे आपण एक इमेज ॲड करून घेऊया. एवढं झाल्यानंतर पुन्हा इथून तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो जो 3 नंबरचा ग्रुप होता आहे आणि 3 नंबरच्या ग्रुपवर पुन्हा क्लिक करायचा आहे. पुन्हा एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि ही इमेज पुन्हा इथे ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे पुन्हा आपण एक इमेज ॲड करून घेऊया. तर मित्रांनो तुम्हाला जर हा स्टेटस बनवताना काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला एक मेसेज करून द्या. मी तिथे सर्वांना रिप्लाय देत असतो. जर तुम्हाला काही पण अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला विचारू शकता. तर बघू शकता मित्रांनो आपण एवढं झाल्यानंतर पुन्हा इथून बॅक करून घेऊया. पुन्हा एकदा इथून बॅक करून घेऊया. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्व इमेजेस ॲड करायचे आहे. मी अजूनपर्यंत इथं सर्व इमेजेस ॲड केलेले नाही. तुम्ही इथं सर्व इमेजेस ॲड करून घ्या. इमेजेस ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जिथे एक ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा आहे. तर बघू शकता मी इथं ओव्हरले इफेक्टचे पूर्ण इथं लेअर दिलेले आहेत. तर सिम्पली तुम्हाला या लेअरवरती क्लिक करायचं आहे अशा प्रकारे. या लेअरवरती क्लिक केल्यानंतर कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे आणि या मीडियाच्या ऑप्शनवरती सिम्पली क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे हा ओव्हरले इफेक्ट असणार आहे. तर हा इथे ॲड करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मित्रांनो इथं तुमचा पूर्ण जिथपर्यंत व्हिडिओ आहे तिथपर्यंत मी तुम्हाला इथे लेअर दिलेले आहेत. तर काय अशा प्रकारे इथं सर्व लेअरला तुम्हाला हा इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी इथं काही अशा प्रकारे तुम्हाला 2-3 इमेजेसला ॲड करून दाखवतो. तर अशाच प्रकारे मित्रांनो तुम्हाला इथं सर्व इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर मी या सर्व इथे ॲड करून घेतो. एवढं झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता ही जी इमेज आहे ही शॅडो इफेक्टची इमेज आहे. तर सिम्पली या शॅडो इफेक्टच्या इमेजवरती असं क्लिक करायचं आहे आणि इथे एक शॅडो इफेक्ट इथे ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथे एक शॅडो इफेक्ट इथे ॲड करून घेतो. मित्रांनो शॅडो इफेक्ट ॲड झाल्यानंतर मी इथे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ रेडी करून दाखवून देतो की कसा झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता इथे मी सर्व इमेजेस ॲड केलेले नाही आहे, कारण मी जर सर्व इमेजेस इथे ॲड करत बसलो तर खूप टाईम होऊन जाणार. म्हणून आपण इथे काही इमेजेस इथे ॲड केलेले आहेत. जर मित्रांनो तुम्ही इथं सर्व इमेजेस ॲड करून घ्या जेणेकरून तुमचा व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार. तर मित्रांनो तुमचा व्हिडिओ जबरदस्त झाला आणि तुम्हाला जर तो सेव्ह करायचा असला तर सिम्पल तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पल एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत आहे. जर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. त्यासाठी तुम्ही आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.